नमस्कार, रेखा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण उडीद डाळ टाकून कांद्याची पात बनवूयात। त्यासाठी साहित्य बघूया। पाण्यात भिजत ठेवलेली होती मी। हिरवी चटणी आहे, यामध्ये अद्रक लसूण आणि मिरची वाटलेली आहे मिक्सरला। हे कांद्याची पात आहे, एक जुडी स्वच्छ पाण्याने धुवून तोडून ठेवलेले आहे अशा प्रकारे, आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत। कृतीला सुरुवात करूया। आणि नंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे। हिरवी चटणी, साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आणि पौष्टिक ही तेवढीच आहे। मिरची परतल्यानंतर ही उडीद डाळ टाकूया यामध्ये। चवीपुरतं मीठ, परतून घेऊया। उडीद डाळ जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही दुसरी तुमच्या आवडीची कोणतीही डाळ वापरू शकता किंवा शेंगाकूट वापरू शकता। आता हे कांद्याची पात टाकूया। हे अशा पद्धतीने आपली कांद्याची पात तयार झालेली आहे। प्लेटमध्ये काढून घेऊया। प्लेटमध्ये काढून घेऊया। ही आपली रेसिपी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा या पद्धतीने कांद्याची पात बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। बाय।